दिसाचे नाही रे कोण असतो तो दिसा कोण बघतो. गाडी घे तसं. गाडी जवळ ये. लक्ष ठेव हा आजूबाजू कोणी होय, होय. असू शकतात. माहिती तुका रिवाईव्ह करते हा इथं बघ, समोर गोळी चालू केलं. कोणाच्या पोटात कुठला बाबा माझ्यावर तर बघू नको. मी काल चगलाची भाजी खाल्लेली. केव्हा ती कुसवलं उगाच माझ्यावर येऊ नको. होय तर. ए ह्या बघा कुत्र्यांकडून बातमी इली हा. पाजल्यामुळे होऊ शकतो कोरोना. लोक गेलो लोक गेलो लोक गेलो माय होय गेलो माय सूत्रांका ना पकडू गोया वल्या पिढ्यान पेटाव गोया